गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात थंडीची लाट पसरली असून तापमान तब्बल 5 ते 6 अंशांवर गेलंय. मात्र असं असतानाही राज्यातल्या शेतकऱ्यांना मात्र शेतीला पाणी देण्यासाठी रात्ररात्र शेतामध्ये थांबावं लागतंय. दररोज दिवसा शेतीसाठी वीज मिळत नसल्या कारणानं राज्यातील अनेक शेतकरी या समस्येला तोंड देत आहेत. अडचणी दिवसभर जर का लाईट नसन तर रात्रीचं पण शेतामध्ये पाणी सोडायला लागतं. दिवसभर बाकीची इतर कामं करून सुद्धा भाकर तुकड्याचा विचार न करता शेतकरी काय करतो, आपलं पीक वाचलं पाहिजे ह्या उद्देशाने काय करतो, शेतामध्ये राबतो आणि ते पीक कसं आणता येईल ह्या उद्देशाने काम करतो. काम करत असताना लाईट जर प्रॉब्लेम येतोच, लाईटचा प्रॉब्लेम आल्याच्यानंतर शेतकऱ्याला नाईलाज असतो संध्याकाळचे मोटर चालू करायला लागते. मोटर चालू करून रात्रीचं सुद्धा वाऱ्यावरती इथं उभं राहायला लागतं आणि पाणी शेतामध्ये सोडायला लागतं. जालिंदर हगवणे यांची देहू परिसरात शेती आहे. देहू हे लष्करी छावणीच्या जवळ असल्या कारणानं विजेचा विशेष त्रास नसला तरी राज्यातील शेतकऱ्यांचं प्रातिनिधिक मत म्हणून ते इंडी जर्नलशी बोलले. कडाक्याच्या थंडीमध्ये रात्रीचे 11 वाजलेले असताना सुद्धा त्यांना शेतामध्ये पाणी भरायला जावं लागतंय. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड म्हणजेच MSEB कडून महाराष्ट्रातील ग्रामीण भागात वीज पुरवठ्याचं काम चालतं. थंडी सोडता इतर दिवसांमध्ये देखील बऱ्याचदा भारनियमनाचा फटका ग्रामीण भागाला बसत असतो. त्यामुळे बऱ्याचदा शेतीला मिळणारी वीज ही रात्री आणि मध्यरात्रीच दिली जाते. त्यामुळे अशा कडाक्याच्या थंडीतही शेताला पाणी देण्यासाठी जाण्यावाचून त्यांच्याकडे पर्याय उरत नाही. मग रात्रीचं इचुकट्याचं सापाचं समजा बिबट्या वगैरे या अशा शेतकऱ्यांना भीती असती की घरच्यांदा सुद्धा काळजी करतात की बा आपला घरातला माणूस की आपलं घरातला मुलगा की शेतामध्ये पाणी धरायला गेलेला आहे की तिथं सापाचा किंवा इंचाचा किंवा बिबट्या वगैरे ह्यांची काही भीती अशी वगैरे वाटते का असं शेत घरच्यांना पण वाटतं. असे घरची पण घाबरलेले असतात की हा गेला आहे खरं रानामध्ये, मग हा परत घरी येतो आहे का नाही, कसा येतो आहे, ह्या पद्धतीने घरची पण असे घाबरलेले असतात. त्याचबरोबर उस्मानाबाद जिल्ह्यातील भुयार चिंचोलीमधील शेतकरी अशोक पवार यांनीही या संदर्भात आमच्याशी बोलताना अनेक अडचणी सांगितल्या. सध्या आम्हाला रात्रीची लाईट आहे, रात्री 12:45 ते सकाळी 8:45 आणि दिवसाची लाईट जी आहे ती सकाळी 6:15 ते 7:15 संध्याकाळी, म्हणजे 8 तासाची लाईट असते. पण ह्याच्यामध्ये सुद्धा लाईट जाण्याचे म्हणजे या टाइम मध्ये लाईट कंटिन्युअस असते असा भाग नाही, पण असते. पण रात्री 12:45 जी लाईट येते ती आणि सध्या हे जे दिवस आहेत हे पीक म्हणजे पीक टाइम आहे हा लाईटचा, कारण की गव्हाला पाणी पाहिजे, ऊसाला पाणी पाहिजे, ज्वारीला पाणी पाहिजे, अन्य कोणत्या पिकांना पाणी पाहिजे. आणि याच्यामध्ये म्हणजे जे छोटे असतील शेतकरी मोठे असतील सगळ्यांना लाईट हवी म्हणजे हवीच. 12:45 हा का टाइम आहे का लाईट द्यायचा? आणि दुसरं असं की दिवसा जे आहे लाईट म्हणजे ते ऐकण्याला खूप चांगलं वाटतं, पण याच्यामध्ये व्होल्टेज कमी होणं, मोटारी जळणं वगैरे हा भाग म्हणजे आम्हाला नित्याचाच आहे, रोजचाच आहे. मग आता दिवसा लाईट द्यायची म्हणल्यावर ते शक्य आहे, पण ते आता ते त्याचं लोड मॅनेजमेंट कसं करतात. मग शहरात म्हणजे शेतकऱ्यांना लाईट द्यायला लाईट नाही असं म्हणजे लोड नाही तेवढा, मग शहरात कसं राहतो 24 तास? हा प्रश्न आम्हाला आमच्या सारख्याला पडतो. शेती म्हटलं की वीज आणि पाणी या महत्वाच्या गोष्टी, पण बऱ्याचदा याच गोष्टींची अडचण शेतकऱ्यांना येताना दिसते. मोठमोठ्या IT कंपन्यांना कारखान्यांना सरकार 24 तास अखंड वीज पुरवठा करतं, मात्र जेव्हा प्रश्न शेतीला वीज पुरवण्याचा येतो तेव्हा मात्र ती रात्री उशिरा दिली जाते. शेतीप्रधान असणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांना या समस्येला सामोरं जावं लागतंय. कडाक्याच्या थंडीमध्ये सलग एखादा आठवडा किंवा काही दिवस त्यांना दिवसा वीज पुरवठा करणं हे MSEB किंवा प्रशासन यांना एवढं अवघड आहे का अशी एक शंका यामधून निर्माण होतीये. आम्ही 8 तास द्या म्हणालो, त्यांनी 8 तास दिले तर 8 तास द्या, मग त्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी महिना महिना कनेक्शन तोडतात लाईट बिल भरा म्हणून, ते चार्ज करतात वर्षाचं पर हॉर्स पॉवर आणि लाईट देतात 8 तास म्हणजे 1/3,
पैसे मात्र 24 तासाचे लावतात आणि लाईट देतात 8 तास. मग याच्यात कसलं आलंय हे? ते 8 तास सुद्धा रात्री 12:45 ते सकाळी 8:45 पर्यंत म्हणजे चेष्ट आहे का? आता प्रश्न असा आहे की आम्ही जर असं ते बोललो तर म्हणजे शहरी लोकांना थोडं वाईट वाटेल, पण आता जो सकाळचा टाइम आहे 10 पासून, त्यावेळेस शहराच्या विविध भागात जर लोडशेडिंग करून खेडेगावला एजीला दिली अग्रीला तर काय बिघडणार आहे? मग तुम्ही तिकडं सांगणार की तिकडं एसी पाहिजे, तिकडं लाईट पाहिजे, तिकडे हे पाहिजे ते पाहिजे, तर जरा कमी करा ना तिथं, 2-2 तास लोडशेडिंग द्या ना तिथं. जसं आम्हाला आता म्हणजे गावठाणला तुम्ही दररोज 6 तास लोडशेडिंग देता, तसं शहरात 2-2 तास द्या ना. कारण की तोपर्यंत त्यांचे म्हणजे तुमचे काय इन्व्हर्टर्स आहेत ते गंजून चाललेत ना, लाईट नसल्या आतल्यामुळे सारखं ते नीट राहतील ना. एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी शेतीच्या वीज पुरवठ्या संदर्भातील माहिती दिली. यामध्ये अनिल कांबळे यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र विद्युत नियामक मंडळाच्या सूचनांनुसार वीज पुरवठा केला जातो, त्यामुळे आयोगाच्या धोरणांप्रमाणेच आम्ही शेती आणि इतर क्षेत्रांना वीज देत असतो. एका अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर अशी माहिती दिली की सध्या शेतकऱ्यांना जी वीज दिली जाते ती चक्राकार पद्धतीनं किंवा ज्याला आपण आळीपाळीनं म्हणतो त्या प्रकारे दिली जाते. विजेचे भार व्यवस्थापन सुरळीत पार पडण्यासाठी हे करावं लागतं. हा धोरणात्मक निर्णय आहे. अर्थव्यवस्थेमधील एक महत्वाचा घटक म्हणून आपण शेतीकडे बघतो. शासनाच्या तिजोरीचा बराच अंश शेतीच्या उत्पन्नातून भरला जातो. बऱ्याच ग्रामीण भागांमध्ये रात्रीच्या वेळी वन्य प्राण्यांचा वावर देखील असतो. अशा प्रकारे थंडी आणि वन्य प्राण्यांचा धोका यामुळे रात्री उशिराऐवजी दिवसभरामध्ये शेतीसाठी वीज मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून वेळोवेळी केली जाते. मात्र या मागणीकडे प्रशासन आणि एमएससीबी कडून कानाडोळा केल्याचं पाहायला मिळत आहे. अधिकाऱ्यांच्या वागणुकीबद्दल सुद्धा पवार यांनी तक्रार केली. वीज कर्मचाऱ्यांना फोन केल्यानंतर त्याची नोंद ठेवायला पाहिजे असा नियम आहे कागदावर. कुणीही शेतकऱ्याला तुम्ही विचारा फोन करून की तुम्हाला अधिकाऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे फोनवर, तर ते सांगतील तुम्हाला. लाईट कधी येईल साहेब म्हणल्यावर बल्ब लागल्यावर कळत नाही का म्हणते ते. नवीन सांगत नाही, कुणाही शेतकऱ्यांना विचारा तुम्ही. तिथं शेतामध्ये 3 फेजची लाईट चालू आहे का नाही हे बघायला एक छोटासा खड्डा करावा लागतो, त्याच्यात पाणी घालायचं, त्याच्यात एक वायरची आर्थिंग घालायची आणि ते एक वायर त्या ह्याला लावून ठेवायचं स्टार्टरच्या त्या वायरला, आणि करून लाईट आल्यावर कळते आम्हाला की आली बघा. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा याकरिता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून गावोगावी छोटे छोटे सौर प्रकल्प उभारले जात आहेत. साताऱ्यातील म्हसवड इथं प्रायोगिक तत्वावर अशा प्रकारच्या प्रकल्पाचं काम सुरू झालेलं आहे. म्हसवड येथे हा सौर प्रकल्प महापारेषण कंपनीच्या जागेवर उभारलेला असून त्याची स्थापित क्षमता 6.5 मेगावॅट इतकी आहे. या सौर प्रकल्पातून तयार झालेली वीज महावितरणच्या म्हसवड उपकेंद्रातून बाहेर पडणाऱ्या देवापूर, धुळदेव व खडकी भाटकी या 3 कृषी वाहिन्यांना दिवसा मिळत आहे. आता एक नवीन जो म्हणजे जे सोलर दॅट इज अ गुड कॉन्सेप्ट, कारण की मी जे पाहते की पावसाळ्यात सुद्धा म्हणजे पावसाचा भाग सोडला तरी पावसाळ्यात सुद्धा ते सोलर ज्या मोटरी चालतात सोलरवाले जर तुम्ही पाहिलं तर ते 300-500 दिवस त्याचा वर्ष न भरतात, 300 दिवसाचा वर्ष भरतात. आउटपुट कॅल्क्युलेट करण्यासाठी ते 300 दिवसाचा वर्ष भरतात, 65 दिवस सोडून देतात ते म्हणजे ढगाळ वातावरण वगैरे म्हणून पाहिजे. पण मला कळत माझा अनुभव असा आहे की पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा मोटरी चांगल्या चढतात त्याच्यावर. विशेषतः याचा फायदा काय होणार आहे सांगतो तुम्हाला की उन्हाळ्यामध्ये माझ्या शेतात काहीच नाही, समजा मी एक म्हणजे ऊस न लावणारा शेतकरी आहे, त्याच्यात तेही 2-3 जनावर आहेत शेतात. तर ज्या शेतकऱ्याकडे 2-3 जनावर आहेत त्याच्या जनावरापुरतं पाणी काढण्यासाठी लाईटच पाहिजे, त्याला दुसरा काही पर्याय नाही. विहिरीतून उन्हाळ्यात विहिरीतून पाणी उतरून काढणं खूप अवघड आहे, अशक्य आहे, कारण की एकतर खाली जातं पाणी. हे सोलर दिलं ना तर तो दिवसा त्याचं काम करून तो बसेल ना सावलीला. यावर्षीचा हिवाळा हा अशाच कडाक्याच्या थंडीमध्ये शेताला पाणी देण्यासाठी निघून जातोय. मात्र येत्या वर्षांमध्ये तरी सरकारकडून यावर पावलं उचलली जातील का असा प्रश्न आहे. जर आपल्या भारत देशाची समजा अशी जर का अवस्था असेल, रात्रीचा दिवस आणि दिवसा जर रात्र जर का शेतकऱ्यांना करायचं असेल, तर हा भारत देश हा कृषी प्रधान देश कशाहून समजला जाईल की शेतकरी समजणारच नाही की हा भारत देश हा कृषी प्रधान आहे. हा भारत देश हा फक्त कारखानदारी आय टी पार्कवाल्यांचा हा देश समजला जाणार आहे.
जसं अमेरिकेसारखे, जसे आय टी पार्कवर अमेरिका जशी ही झालेली मोठी, तसं भारत देश हा पण अमेरिकेच्याच पावलोपाऊल धरून आय टी पार्क आणि कंपन्यांच्या जीवावरती असं मोठा शेतकऱ्यांना लांब ठेवलं आहे सगळ्या मीडियावाल्यांनी सुद्धा.